नमस्कार, मी सागर जोशी। TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत आणि बुलेटिनमध्ये आता घेणार आहोत मुंबईसह पुण्यातील सुपरफास्ट बातम्यांचा वेगवान आढावा। नवीन वर्षासाठी मुख्यमंत्री शिंदेंकडून मुंबईकरांना गिफ्ट, मरीन ड्राइव्ह ते सीलिंग कोस्टल रोड येत्या जानेवारीमध्ये सुरू होणार। मुंबईमध्ये कडाक्याच्या थंडीची अद्याप प्रतीक्षा, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील थंडी गायब। मुंबईमध्ये किमान तापमान 25 अंश सेल्सिअसवर। चेन पुलिंग करणाऱ्या 793 प्रवाशांना दंड, गरज नसतानाही साखळी खेचणाऱ्या घटना वारंवार घडत असल्याचं समोर, 2,72,000 दंड वसूल। वाहनांची फिटनेस तपासण्यासाठी 600 ते 700 कोटी रुपये खर्चून 43 अत्याधुनिक वाहन तपासणी केंद्र उभारणार। अपघातांसोबतच वायू प्रदूषणासाठी परिवहन विभागाचा निर्णय। सानपाडा रेल्वे स्थानकाबाहेर रिक्षा बेशिस्तपणे पार्क केल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी, नवी मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा मोठा फटका, वाहतूक विभागाचं मात्र सर्रास दुर्लक्ष। कसारा ते रोटांदा पूल दरम्यान मालगाडीचे डबे घसरले, इगतपुरीच्या दिशेनं जाताना मालगाडीचे डबे घसरले। कसाऱ्याजवळ मालगाडीचे डबे रुळावरून घसरल्यानं आता वाहतूक सुरळीत होण्यास 1 ते 1.5 तास लागण्याची शक्यता। पिंपरी चिंचवड पालिकेच्या 8 रुग्णालयांचा सुरक्षित मातृत्व आश्वासन कार्यक्रमात समावेश, संबंधित रुग्णालयांमध्ये प्रत्यक्ष कार्यवाहीलाही सुरुवात। उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये किन्नर समाजासाठी 4 बेड राखीव, आमदार कुमार आयलानी यांच्या हस्ते बेडचं लोकार्पण। कॅम्प नंबर 3 मधील मध्यवर्ती रुग्णालयामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं देखील आयोजन। देवगड हापूसचे आगमन यंदा लांबणार, अवकाळीसह हवामान बदलाचा आंब्याला मोठा फटका, हापूस उशिरानं बाजारात दाखल होण्याची शक्यता एपीएमसी व्यापाऱ्यांनी वर्तवली। पुण्याच्या मावळमध्ये सततची वाहतूक कोंडी, पुणे मुंबई लोहमार्गावर मळवली रेल्वे गेटवर वाहतूक कोंडी, स्थानिक रहिवाशांना मोठा त्रास। पुण्यातील खेडच्या वाळदमध्ये राजकीय वादातून गावातील बस स्टँड जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त, शासकीय मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी 2 जणांवर गुन्हा दाखल। पिंपरी न्यायालयामध्ये आणखी 4 न्यायाधीशांची नियुक्ती, 4 कोर्टाचे कामकाज सुरू होण्याचा मार्ग अखेर मोकळा, नव्यानं 4 कोर्ट सुरू होणार असल्यानं विविध सुनावणींना वेग येणार। पुण्यामध्ये गेल्या 15 दिवसांमध्ये वाहन चालकांकडून दंडापोटी तब्बल 85 लाख रुपये वसूल, 3,000 वाहनांचा समावेश, विना हेल्मेट प्रवास त्याचबरोबर सिग्नल तोडल्यानं कारवाई। मुलुंडमध्ये होणाऱ्या पीएपी प्रकल्पाविरोधात मुलुंडकरांचं जनआंदोलन, हातामध्ये फलक घेऊन स्थानिक रहिवासी रस्त्यावर उतरले। पीएपीच्या प्रकल्पाच्या विरोधातील आंदोलनामध्ये किरीट सोमय्या देखील सहभागी। 16 डिसेंबरला ठाकरे गटाचा अदानी समूहाच्या कार्यालयावर मोर्चा, धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानींना देण्यास विरोध, मोर्चाचा टीझर जारी। पनवेलमध्ये 16 डिसेंबरला शरद पवार गटाचा कार्यकर्ता स्वाभिमान मेळावा, शरद पवारांसह जयंत पाटील तसंच अमोल कोल्हे मेळाव्याला उपस्थित राहणार। नाशिकच्या मनमाडमध्ये ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांची गाडी रोखण्याचा प्रयत्न, सुहास कांदेंच्या समर्थकांकडून गाडी रोखण्याचा प्रयत्न, महाप्रबोधन यात्रेच्या सभेसाठी जाताना मनमाडमधील घटना। मनसेच्या इशाऱ्यानंतर चेंबूरच्या मल्टीप्लेक्समध्ये मराठी चित्रपटांना स्थान, एकदा येऊन तरी बघा या चित्रपटाला स्क्रीन मिळत नसल्यानं प्रवीण दरेकरांनी उचलला होता प्रश्न। नाशिकमध्ये बाजार समित्या सलग 3 दिवसांहून अधिक काळ बंद राहिल्यास परवाने रद्द करणार, सहकार विभागाचा व्यापाऱ्यांना इशारा। राज्यातील कांदा प्रश्नावर भारती पवारांची शेतकऱ्यांसोबत फोनवरून चर्चा, अधिवेशनामध्ये कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा मुद्दा उपस्थित करणार, भारती पवार यांचं आंदोलक शेतकऱ्यांना आश्वासन। पुण्याच्या चाकण बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव सुरू, शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी बाजार समिती आणि व्यापाऱ्यांचा महत्वाचा निर्णय, निर्यात बंदीनंतर कांद्याचे बाजारभाव 10 ते 15 रुपयांनी कोसळले। नाशिकच्या सिन्नरमध्ये कांदा निर्यात बंदीविरोधात 3 ठराव मंजूर, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह दिल्ली। नमस्कार, मी सागर जोशी। TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत
आणि बुलेटिन मध्ये आता घेणार आहोत मुंबईसह पुण्यातील सुपरफास्ट बातम्यांचा वेगवान आढावा। नवीन वर्षासाठी मुख्यमंत्री शिंदेंकडून मुंबईकरांना गिफ्ट, मरीन ड्राइव ते सीलिंग कोस्टल रोड येत्या जानेवारी मध्ये सुरू होणार। मुंबईमध्ये कडाक्याच्या थंडीची अद्याप प्रतीक्षा, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील थंडी गायब, मुंबईमध्ये किमान तापमान 25 अंश सेल्सिअसवर। चेन पुलिंग करणाऱ्या 793 प्रवाशांना दंड, गरज नसतानाही साखळी खेचणाऱ्या घटना वारंवार घडत असल्याचं समोर, 2,72,000 दंड वसूल। वाहनांची फिटनेस तपासण्यासाठी 600 ते 700 कोटी रुपये खर्चून 43 अत्याधुनिक वाहन तपासणी केंद्र उभारणार, अपघातांसोबतच वायू प्रदूषणासाठी परिवहन विभागाचा निर्णय। सानपाडा रेल्वे स्थानकाबाहेर रिक्षा बेशिस्तपणे पार्क केल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी, नवी मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा मोठा फटका, वाहतूक विभागाचं मात्र सर्रास दुर्लक्ष। कसारा ते रोटांदा पूल दरम्यान मालगाडीचे डबे घसरले, इगतपुरीच्या दिशेनं जाताना मालगाडीचे डबे घसरले, कसाऱ्याजवळ मालगाडीचे डबे रुळावरून घसरल्यानं आता वाहतूक सुरळीत होण्यास 1 ते 1.5 तास लागण्याची शक्यता। पिंपरी चिंचवड पालिकेच्या 8 रुग्णालयांचा सुरक्षित मातृत्व आश्वासन कार्यक्रमात समावेश, संबंधित रुग्णालयांमध्ये प्रत्यक्ष कार्यवाहीलाही सुरुवात। उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये किन्नर समाजासाठी 4 बेड राखीव, आमदार कुमार आयलानी यांच्या हस्ते बेडचं लोकार्पण। कॅम्प नंबर 3 मधील मध्यवर्ती रुग्णालयामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं देखील आयोजन। देवगड हापूसचे आगमन यंदा लांबणा, अवकाळीसह हवामान बदलाचा आंब्याला मोठा फटका, हापूस उशिरानं बाजारात दाखल होण्याची शक्यता एपीएमसी व्यापाऱ्यांनी वर्तवली। पुण्याच्या मावळमध्ये सततची वाहतूक कोंडी, पुणे मुंबई लोहमार्गावर मळवली रेल्वे गेटवर वाहतूक कोंडी, स्थानिक रहिवाशांना मोठा त्रास। पुण्यातील खेडच्या वाळदमध्ये राजकीय वादातून गावातील बस स्टँड जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त, शासकीय मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी 2 जणांवर गुन्हा दाखल। पिंपरी न्यायालयामध्ये आणखी 4 न्यायाधीशांची नियुक्ती, 4 कोर्टाचे कामकाज सुरू होण्याचा मार्ग अखेर मोकळा, नव्याने 4 कोर्ट सुरू होणार असल्यानं विविध सुनावणींना वेग येणार। पुण्यामध्ये गेल्या 15 दिवसांमध्ये वाहन चालकांकडून दंडापोटी तब्बल 85 लाख रुपये वसूल, 3,000 वाहनांचा समावेश, विना हेल्मेट प्रवास त्याचबरोबर सिग्नल तोडल्यानं कारवाई। मुलुंडमध्ये होणाऱ्या पीएपी प्रकल्पाविरोधात मुलुंडकरांचं जनआंदोलन, हातामध्ये फलक घेऊन स्थानिक रहिवासी रस्त्यावर उतरले, पीएपीच्या प्रकल्पाच्या विरोधातील आंदोलनामध्ये किरीट सोमय्या देखील सहभागी। 16 डिसेंबरला ठाकरे गटाचा अदानी समूहाच्या कार्यालयावर मोर्चा, धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानींना देण्यास विरोध, मोर्चाचा टीझर जारी। पनवेलमध्ये 16 डिसेंबरला शरद पवार गटाचा कार्यकर्ता स्वाभिमान मेळावा, शरद पवारांसह जयंत पाटील तसंच अमोल कोल्हे मेळाव्याला उपस्थित राहणार। नाशिकच्या मनमाडमध्ये ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांची गाडी रोखण्याचा प्रयत्न, सुहास कांदेंच्या समर्थकांकडून गाडी रोखण्याचा प्रयत्न, महाप्रबोधन यात्रेच्या सभेसाठी जाताना मनमाडमधील घटना। मनसेच्या इशाऱ्यानंतर चेंबूरच्या मल्टीप्लेक्समध्ये मराठी चित्रपटांना स्थान, एकदा येऊन तरी बघा या चित्रपटाला स्क्रीन मिळत नसल्यानं प्रवीण दरेकरांनी उचलला होता प्रश्न। नाशिकमध्ये बाजार समित्या सलग 3 दिवसांहून अधिक काळ बंद राहिल्यास परवाने रद्द करणार, सहकार विभागाचा व्यापाऱ्यांना इशारा। राज्यातील कांदा प्रश्नावर भारती पवारांची शेतकऱ्यांसोबत फोनवरून चर्चा, अधिवेशनामध्ये कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा मुद्दा उपस्थित करणार, भारती पवार यांचं आंदोलक शेतकऱ्यांना आश्वासन। पुण्याच्या चाकण बाजार समितीमध्ये कांद्याची लिलाव सुरू, शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी बाजार समिती आणि व्यापाऱ्यांचा महत्त्वाचा निर्णय, निर्यात बंदीनंतर कांद्याचे बाजारभाव 10 ते 15 रुपयांनी कोसळले। नाशिकच्या सिन्नरमध्ये कांदा निर्यात बंदीविरोधात 3 ठराव मंजूर, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह दिल्ली गाठणार, तर 3,000 कमी दर मिळाल्यास लिलाव रद्द करण्याचाही ठराव। कांदा लिलाव बेमुदत बंदमुळे कांदा उत्पादकांवर विक्रीचं संकट, गारपीट आणि अवकाळीमुळे ओला झालेला कांदा आता खराब होतोय, कांदा निर्यात बंदीचा निर्णय रद्द करण्याची शेतकऱ्यांची मागणी।
दूध दरवाढीसाठी शिवसेना आणि स्वाभिमानीकडून पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको, 34 रुपयांपेक्षा कमी दर देणाऱ्या दूध संघांवर गुन्हा दाखल करा, शेतकऱ्यांची मागणी। पुण्यामध्ये कात्रज विकास आघाडीचं आंदोलन, कात्रजमध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडीनं नागरिक त्रस्त, प्रलंबित उड्डाणपुलाचं काम लवकर पूर्ण करण्याची कात्रजकरांची मागणी। छत्रपती संभाजीनगरमध्ये दूध दरवाढीसाठी आंदोलन, आडगावमध्ये रस्त्यावर दूध ओतून देत शेतकऱ्यांचं आंदोलन, दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी। पुण्याच्या पुरंदरमध्ये आम आदमी पार्टीचं आंदोलन, दूध दरवाढ करून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याची मागणी। नाशिकच्या मनमाडमध्ये ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारींची गाडी रोखण्याचा प्रयत्न, सुहास गांधींच्या समर्थकांकडून गाडी रोखण्याचा प्रयत्न, मना प्रबोधन यात्रेच्या सभेसाठी जाताना मनमाडमधील घटना। नागपूर अधिवेशनामध्ये उद्या धनगर मोर्चा धडकणार, यशवंत स्टेडियममध्ये धनगर बांधवांकडून जोरदार तयारी, आमदार गोपीचंद पडळकरांनी तयारीचा आढावा घेतला। भांडूपमध्ये परप्रांतीय मासे विक्रेत्यांच्या विरोधात मराठी संघटनांचा एल्गार, भांडूप रेल्वे स्थानक परिसरामध्ये परप्रांतीय मासे विक्रेत्यांना अडवलं, पोलिसांकडून आंदोलकांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न, काही काळ तणावाचं वातावरण। गोपीचंद पडळकरांवर चप्पल फेकण्याच्या प्रकारानंतर ओबीसी समाज आक्रमक, सकल ओबीसी समाजाकडून इंदापूर बंदची उद्या हाक, चप्पल फेकणाऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी। पुण्याच्या मोशीमधील लहान मुलांच्या खेळांचं मैदान धनदांडग्या उद्योगपतींना हॉर्स रायडिंगसाठी दिल्याचा आरोप, 40 अधिक सोसायटींमधील नागरिक महापालिकेच्या निर्णयाविरोधात उपोषणाला बसले, खासदार अमोल कोल्हेंनी घेतली आंदोलकांची भेट। पुण्याच्या हवेली तालुक्यामध्ये 72 गावांमध्ये सापडल्या 14,334 कुणबी नोंदी, महिन्याभरामध्ये जवळपास 1.5 लाख कागदपत्रांची तपासणी। पालघरची राष्ट्रीय कबड्डीपटू पूजा पाटीलला कबड्डी संघातून डावललं, पूजा पाटील राज्य निवड समितीविरोधात याचिका दाखल करणार। पालघरच्या डहाणू तलासरी भागामध्ये धर्मांतराविरोधात प्रशासन ऍक्शन मोडवर, धर्मांतराच्या तक्रारीनंतर तहसीलदार श्रीधर गालीपेल्ली यांच्या पोलीस प्रशासनाला योग्य कारवाईच्या सूचना। मुंबई ऊर्जा कंपनीविरोधामध्ये अंबरनाथ तालुक्यातील शेतकरी आक्रमक, ऊर्जा कंपनीकडून वीज वाहिनीच्या तारा आणि टॉवर उभारण्यासाठी जमिनी ताब्यात घेतल्या जात आहेत, 1600 एकर जमीन बाधित होणार असल्यानं शेतकऱ्यांकडून शासनाच्या नोटिसांची होळी। नाशिक जिल्ह्याच्या चांदोरी शिवारामध्ये शिवशाही बसला आग, छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावर आगीमध्ये बस जळून खाक, शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती। वसई विरार पालिकेच्या राष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेला पहाटे 5 वाजता सुरुवात, हरित वसई ग्रीन वसई संदेश देत स्पर्धकांचा सहभाग, 1500 स्पर्धकांची गुलाबी थंडीत देखील मॅरेथॉनला उपस्थिती। नाशिकच्या माडसावंगी गावातील मळे परिसरामध्ये एक बिबट्या जेरबंद, गेल्या 10 ते 12 दिवसांपासून मळे परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्यानं नागरिकांमध्ये होतं दहशतीचं वातावरण। कल्याण स्टेशन परिसरातील लॉजमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळल्यानं खळबळ, महिलासोबत असलेला व्यक्ती हत्या करून फरार झाल्याचा पोलिसांना संशय, आरोपीचा शोध सुरू। उल्हासनगरच्या नेहरू चौकामध्ये भर दिवसा एका व्यापाऱ्याची सामानाची बॅग चोरीला, 1,000 रुपयांचा माल चोरणारे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद। डोंबिवलीमध्ये शिकवणी घेणाऱ्या शिक्षकांकडून 8 वर्षीय मुलींवर लैंगिक अत्याचार, गावी पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला मानपाडा पोलिसांकडून अटक। इंदापूरच्या रणगावमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं किराणा दुकानाला आग, आगीमध्ये दुकानातील कॉस्मेटिक्स आणि किराणा साहित्य जळून खाक, अंदाजे 9 ते 10 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज। नवी मुंबईमध्ये घरफोडीच्या सराईत आरोपींना अटक करून 7 गुन्हे उघडकीस, 3 आरोपींना अटक करण्यामध्ये यश, कोपरखैरणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय भोसले यांची धडाकेबाज कारवाई। नांदेडच्या सिडको भागामध्ये सराफा व्यापाऱ्यांची दागिन्यांची बॅग पळवणाऱ्याला ओडिसामधून अटक, आरोपीकडून 4,23,000 माल जप्त, पोलिसांकडून टोळीचा तपास सुरू। नागपूरमध्ये डोळ्यात मिरचीपूट टाकून 48 लाख रुपयांचे दागिने लुटणाऱ्या दोघांना अटक, चोरी गेलेले दागिने हस्तगत करण्यामध्ये नागपूर ग्रामीण पोलिसांना यश।